केकचं साधं नाव जरी काढलं ना, तरी लहान मुले आनंदाने उड्या मारायला लागतात. पण आजचा हा केक लहानच नाही, मोठ्यांना सुद्धा प्रचंड आवडेल एवढा चविष्ट आहे. अहो, एवढंच नाही, ज्यांना केक आवडत नसेल ना, त्यांना सुद्धा हा केक खूप आवडणार आहे. पौष्टिक आहे, कारण हा केक आपण रव्यापासून बनवतो आहे. आणि या व्हिडिओमध्ये जे प्रमाण आणि कृती मी तुम्हाला सांगणार आहे, ती एवढी साधी सोपी असणार आहे, की व्हिडिओ बघून लहान मुलेसुद्धा हा केक सहज बनवू शकतील. अगदी लक्षात राहण्यासारखी कृती आणि साहित्य असणार आहे. आणि या केकची विशेष बाब अशी असणार आहे, की या केकचं बॅटर तयार करण्यासाठी आपण फक्त एका मिक्सरच्या भांड्याचाच वापर करणार आहोत. त्यामुळे जास्त पसाराही होणार नाही आणि जास्तीची भांडीसुद्धा खराब होणार नाही. कृतीसुद्धा सोपी असणार आहे आणि प्रमाण तर एवढं सोपं आहे, की कुणालाही सहज लक्षात राहील. तर हा केक आपण रव्यापासून बनवतो आहे. त्यासाठी आपल्याला बारीक रवा वापरायचा आहे आणि इथे मी मेजरिंग कपचा वापर करते आहे. तुम्ही वाटीचाही वापर करू शकता. हा 250 mlचा कप आहे. या कपनी मोजून 2 कप बारीक रवा घ्यायचा. त्याच कपनी मोजून 1 कप मी साखर घेतलेली आहे. इथे मी जी साखर घातलेली आहे ती पावडर न करता घातलेली आहे. पावडर साखरचं आणि साध्या साखरचं प्रमाण वेगवेगळं असतं. बेकिंग पावडर घालायचं आहे, तर ते मी पोहे खाण्याच्या चमच्यानी 1 चमचा लेव्हल करून घातलेला आहे. बेकिंग सोडा घालायचा आहे, त्याच चमच्याने अर्धा चमचा लेव्हल करून घालायचा आणि इथे मी इलायची घालते आहे. तर बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर दोन्हीही जेव्हा तुम्ही घालता ना, तर ते जुने घालू नका, नवीनच घालायचे आहे. त्यामुळे केक जो आहे तो व्यवस्थित फुलतो सुद्धा, जाळीसुद्धा छान पडते. बरेच जण केक बनवत असताना त्यामध्ये जुना बेकिंग सोडा आणि पावडर घालतात. त्यामुळे केक जो आहे तो परफेक्टली फुलत नाही. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर फ्रिजमध्ये कधी स्टोअर करायचं नाही, बाहेरच स्टोअर करायचं. आता हे सर्व आपल्याला मिक्सरला फिरवून याची अगदी बारीक पावडर तयार करायची आहे. अगदी मैदा असतो ना, तसं बारीक पावडर व्हायला हवं. तर तुम्हाला बघून लक्षात आलंच असेल, माझ्या हाताला सुद्धा पीठ चिकटलेलं आहे. म्हणजे हे किती फाईन पावडर तयार झालेली असेल. असंच बारीक वाटायचं. आता यामध्ये मी मिल्क पावडर घालते आहे आणि हे आपलं केकचं प्रीमिक्ससुद्धा आहे. तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता आणि हवं तेव्हा याचा केक बनवू शकता. मी हा केक वाळूवर भाजणार आहे. तुम्ही याऐवजी मिठाचाही वापर करू शकता. ज्या भांड्यामध्ये बनवणार असाल ते भांडं यामध्ये बसवून बघायचं आणि 10 मिनिटासाठी मध्यम आचेवर हे भांडं प्रीहीट करायचं. भांडं 5 मिनिट गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा कप दही घालायचं आहे. लक्षात ठेवायचं, दही जे आपण घालणार आहोत ते ताजं असायला हवं. अजिबात आंबट नसलेलंच दही वापरा. 1 कप दूध घालायचं आणि पाऊण कप तेल घालायचं आहे. तेलसुद्धा सुगंधित वापरायचं नाही, म्हणजे शेंगदाणा किंवा मोहरीचं तेल वापरायचं नाही. रिफाईंड तेल वापरायचं, ज्याला कुठलाही सुगंध नाही असंच तेल वापरायचं. रंग देण्यासाठी मी इथे पिवळा रंग घातलेला आहे, तो स्किप करू शकता तुम्ही. आणि तुम्हाला जर यामध्ये इसेन्स घालायचाच असेल, तर तुम्ही इथे पायनॅपलचाही घालू शकता, बनाना किंवा कुठलाही तुम्हाला जो आवडत असेल तो इसेन्स तुम्ही यामध्ये घालू शकता. आणि मिक्सरला हे फिरवून घ्यायचं. बघितलं ना किती साधा सोपा केक आहे. हे बॅटर जे आहे ना, इथे तयार झालेलं आहे, बघू शकता. परफेक्ट झालेलं आहे. यामध्ये एक्स्ट्रा पाणी घालण्याची सुद्धा गरज नाही आहे. तर हे जे प्रमाण आहे ते अगदी योग्य प्रमाण आहे. या प्रमाणानुसार बनवाल तर केक अगदी परफेक्ट होईल. यामध्ये आता मी टुटी फ्रुटी घालते आहे. तर ही सुद्धा आपण याच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून एकदा असं मिसळून घेऊया. आता हा केक बनवण्यासाठी मी केक टिनचा वापर करते आहे. तुम्ही साधा कुकरचा जो डबा असतो ना, त्याचाही वापर करू शकता. तर या डब्याला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं. सर्व बाजूंनी, वरील बाजूनी सुद्धा तेल ब्रश करून घ्यायचं आणि तुमच्याकडे बटर पेपर जर नसेल, तर थोडा मैदा किंवा गव्हाचं पीठ भुरभुरून घ्यायचं. म्हणजे जो केक आहे ना, तो लवकर सुटून निघून येतो. माझ्याकडे बटर पेपर होता, त्यामुळे मी इथे बटर पेपर घालते आहे. बटर पेपरच्या वरून तेल लावण्याची अजिबात गरज नाही. आता जे बॅटर आपण तयार केलेलं होतं, हे लगेच आपल्याला या टिनमध्ये घालायचं आहे. तर अशी रिबन कन्सिस्टन्सी असायला हवी. कुठलाही केक जर तुम्ही बनवत असाल ना, तर अशी रिबन कन्सिस्टन्सी असेपर्यंत आपल्याला याला पातळ करायचं आहे. यापेक्षा जास्त पातळ किंवा दाटसर हे बॅटर ठेवायचं नाही. तर हे सर्व बॅटर आता टिनमध्ये घातल्यानंतर या पद्धतीने टॅप करून घ्यायचं. म्हणजे जे एअर बबल्स असतात ते निघून जातात. आता हा केक जर तुम्हाला ओव्हनमध्ये बेक करायचा असेल, तर 180 डिग्री सेल्सिअसला ओव्हन प्रीहीट करायचं आणि 180 डिग्री सेल्सिअसला 25 ते 30 मिनिटापर्यंत बेक करायचा. पातेल्यामध्ये आपण मीडियम फ्लेमवर हा बेक करतो आहे. तर हा जवळपास आपण 30 ते 40 मिनिटापर्यंत बेक करणार आहोत.
30 मिनिटानंतर झाकण उघडून बघायचं. मध्यभागी सुरी टोचून बघायची. कच्चा वाटत असेल तर अजून बेक करायचा. काही दिवसापूर्वी माझ्या मुलीचा वाढदिवस झालेला होता. तेव्हा मी हा मैद्याचा डॉल केक बनवलेला होता. तुम्हाला रेसिपी हवी असेल तर कमेंट करा. मी डॉल केकची रेसिपी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेल. आता 30 ते 45 मिनिटानंतर मी झाकण उघडून बघते आहे. मध्यंतरी उघडून बघितलेलं होतं. मला मध्यभागी थोडा कच्चा वाटत होता. परत मी याला 5 मिनिट शिजवून घेतलेलं होतं. तर बघू शकता तुम्ही. वरून बघितल्यानंतर तुम्हाला लक्षात आलं असेल, हा केक परफेक्टली बेक झालेला आहे. आता लगेच याला झाकून ठेवायचं आहे. गरम-गरम असताना आपण डिमोल्ड करू शकत नाही, कारण केक तुटू शकतो आणि असं झाकून ठेवल्यामुळे काय होतं, केक जो आहे ना छान मऊ होतो, कडक होत नाही. तर वरील बाजू बरेच वेळा केकची कडक होऊन जाते आणि केकसुद्धा बरेच वेळा वातळ होऊन जातो काही वेळानंतर. तर असं होऊ नये यासाठी गरम असताना केकला झाकून ठेवायचं आणि गार झाल्यानंतरच डिमोल्ड करायचा. सर्व कडा सुरुवातीला सोडवून घ्यायच्या आणि नंतरच डिमोल्ड करायचा आहे. म्हणजे केक जो आहे ना तो तुटत नाही. आता मी तुम्हाला केक डिमोल्ड करून दाखवते आहे. थोडं टॅप करायचं आणि हा केक बघू शकता तुम्ही. परफेक्टली बेक झालेला आहे. जाडी बघू शकता काय मस्त पडलेली आहे. हा केक तुम्ही मुलांना टिफिन बॉक्समध्ये सुद्धा देऊ शकता. टी टाईम केक म्हणून सुद्धा खायला खूप मस्त लागतो आणि वाढदिवसासाठी तुम्हाला मैद्याचा अनहेल्दी केक न बनवता हेल्दी केक जर बनवायचा असेल, तर व्हिपिंग क्रीमची सजावट करून सुद्धा तुम्ही हा केक वाढदिवसासाठी सुद्धा अगदी सुंदर बनवू शकता. जर तुम्हाला या रवा केकवर क्रीमची सजावट करून अगदी बेकरीसारखा प्रोफेशनल दिसणारा केक बनवायचा असेल, तर त्याचा डिटेल व्हिडिओसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेल, पण त्यासाठी तुम्हाला कमेंट करावी लागेल. जास्तीत जास्त कमेंट जर आल्या, तर मी तुमच्यासोबत परफेक्ट रवा केकची अगदी बेकरी स्टाईल सजवलेला केक कसा बनवायचा त्याची रेसिपी नक्की शेअर करेल, पण जास्त कमेंट आल्या तरच मी शेअर करेल. तर इथे केकचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता. मी हा केक थोडा गरम असतानाच डिमोल्ड केलेला होता. पण हा बघू शकता तुम्ही, याची जाडी बघा किती मस्त आणि परफेक्ट पडलेली आहे. बघून कुणालाच असं वाटणार नाही, की हा केक आपण रव्यापासून बनवलेला आहे. मैद्याचा केक जेवढा चविष्ट लागत नाही, त्यापेक्षा कितीतरी पटीने हा केक चविष्ट लागतो आणि पौष्टिक आहे. आणि विशेष म्हणजे जास्त पसारा न करता आपण फक्त एका मिक्सरच्या भांड्याचा वापर करून हा केक बनवलेला आहे. त्यामुळे पसाराही होत नाही, जास्तीची भांडी खराब होत नाही आणि केक हा झटपट तयार होतो. तर बघू शकता हा केक. नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला रवा केकची ही परफेक्ट रेसिपी कशी वाटली? मला कमेंट करून नक्की कळवा आणि हो, तुम्हाला जर मैद्याचा केकची रेसिपीसुद्धा बघायची असेल, म्हणजे जो डॉल केक मी तुम्हाला दाखवला, त्याची रेसिपी तुम्हाला बघायची असेल, तर मला कमेंट करा. जास्तीत जास्त कमेंट आल्या, तर मी डॉल केकची रेसिपीसुद्धा शेअर करेल आणि रवा केक आपण व्हिपिंग क्रीम लावून सजावट करून अगदी बेकरीसारखा कसा बनवू शकतो, ते जर तुम्हाला बघायचं असेल, तरी मला कमेंट करा. दोन्हीही रेसिपी नक्की शेअर करेल जर तुम्ही कमेंट केल्या तर. लवकरच भेट होईल. तोपर्यंत हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी तुमचे मनःपूर्वक आभार. धन्यवाद.